शुद्ध पेयजल ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी केले जात असतात. अमेरिकेतील भारतीय वंशाच्या एका तरुणाने यासाठी एक खास बाटलीच विकसित केली आहे. ही बाटली त्यामधील पाणी अतिनील करण्याच्या म्हणजे अल्ट्राव्हायोलेट लाईटच्या सहाय्याने स्वच्छ करते. राजेश गुडुरे असं या तरुणाचे नाव. त्याने ही क्रॅजी कॅप नावाची बाटली विकसित केली आहे. या बाटलीच्या झाकणातूनच पाण्यात अल्ट्राव्हायोलेट किरणे सोडली जातात, त्यामुळे काही क्षणामध्ये बाटलीतील पाण्यात असणारा जीवाणू व अन्य घातक सूक्ष्मजीवांचा नाश होतो. मूळच्या हैदराबादच्या राजेश यांनी त्यांचे उच्च शिक्षण अमेरिकेतील फ्लोरिडा इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीतून डायरेक्ट मिळवून पूर्ण केले आहे. या काळात त्यांना नोबेल पुरस्कार विजेत्या संशोधक समवेत काम करण्याची संधी मिळाली. सुरुवातीला बायोमेडिकल क्षेत्रात काम केल्यानंतर त्यांनी त्यांच्या संशोधनाची दिशा बदलली. इंजिनिअरिंग चिंतन वैद्यकीय क्षेत्रात कसे वापरता येईल यावर त्यांनी संशोधन केले. या विषयातील अनेक पेटेंटची नोंद त्यांच्या नावावर आहे. स्वच्छ व शुद्ध पाण्यासाठी त्यांनी पोर्टेबल अल्ट्राव्हायोलेट मशीन वापरण्यास सुरुवात केली होती. असे मशीन प्रवासात गैरसोयीचे होते व त्यामधूनच क्रॅजी कॅपचा जन्म झाला. या झाकण्यात LED वापरून अल्ट्राव्हायोलेट किरणाचा ज्योत निर्माण केला जातो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व व्हिडिओचे अपडेट लगेच मिळेल.